नमस्कार. आज आपण बनवणार आहोत सरळ सोप्या व साध्या पद्धतीने पावभाजीची रेसिपी. चला तर मग सुरू करूत आपल्या आजच्या रेसिपी. मी इथे एका ताटामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या चिरून घेतल्या. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यामध्ये टाकल्या तरी देखील चालेल. माझ्याकडे इतक्या होत्या म्हणून मी इतक्या भाज्या घेतल्यात. त्यानंतर या भाज्यांमध्ये मी एक कांदा घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर फ्लावर घेतली थोडीशी बारीक चिरून. 2 मस्त असे लाल टोमॅटो घेतले बारीक चिरून. त्यानंतर 2 मोठे बटाटे बारीक चिरून घेतले. त्यानंतर कोबी घेतला आहे बारीक चिरून. तुम्ही कुठल्या देखील भाज्या यामध्ये टाकू शकता, तुम्हाला ज्या आवडत्या किंवा ज्या घरात अवेलेबल असतील त्या भाज्या यामध्ये टाकू शकता. खूप मस्त टेस्ट येते. आणखी भाज्या टाकल्या तरी देखील चालेल यामध्ये. त्यानंतर याला कुकरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेते अशा पद्धतीने. तुम्ही कांदा इथे टाकला नाही तरी देखील चालेल, डायरेक्ट परतायच्या वेळेस कांदा टाकला तरी देखील चालेल. आता या कुकरच्या भांड्यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून घेते, जेणेकरून या भाज्या शिजल्या जातील. 2 ग्लास पाणी टाकल्यानंतर कुकरचं झाकण आपल्याला लावून द्यायचं आहे आणि याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. मस्त अशा 4 ते 5 शिट्ट्या येऊन द्यायच्या आहे आणि मगच याचं गॅसची फ्लेम बंद करायची. आपल्याला मस्त असं शिजू द्यायचं आहे आपल्याला या भाज्यांना, जेणेकरून ते मस्त अशा मिक्स होऊन जातील. त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त शिजले गेलेत आपल्या भाज्या. तुम्ही बघू शकता कुकर मी ओपन करून बघितले. त्यानंतर तुमच्याकडे पोटॅटो मॅशर असेल तर तुम्ही त्याने याला मॅश करू शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी याला चमच्यानेच असं मॅश करते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मस्त बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने. याला मस्त भाज्या शिजल्या गेल्या त्यामुळे लवकर मॅश होतं. तुम्ही बघू शकता मस्त झालं आहे. थोडंसं जास्त पूर्णपणे मॅश नाही करायचं आहे, नाही तर भाजीची टेस्ट बिघडते. अशा पद्धतीने ठेवायचे तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी गॅसवर कढाई गरम करायला ठेवली. कढाईमध्ये तेल टाकते. तुमच्याकडं बटर असेल तर तुम्ही बटर टाकलं तरी देखील चालेल. अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे तेल टाकलं तरी देखील चालेल किंवा गावरान तूप टाकलं तरी देखील चालेल. त्यानंतर मी इथे आलं लसूण पेस्ट टाकते 1 मोठा चमचा भरून. त्याला मस्त असं तेलामध्ये परतून घेते अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता मस्त परतल्यानंतर एका प्लेटमध्ये मी साईडला थोडीशी हळद काढून ठेवली आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर आणि 2 मोठे चमचे पावभाजी मसाला काढून घेतला होता. तो या तेलामध्ये पटकन टाकायचा आणि पटकन आपण जे सर्व भाज्या मॅश केल्या होत्या त्यामध्ये टाकून द्यायचा, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. असं जर तेलामध्ये जर आपण मिरची पावडर आणि मसाले टाकले तर आपल्या भाजीला रंग खूप मस्त येतो. त्यामुळे कधी पण भाजी करताना तेलामध्येच मसाले टाकायचे. तुम्ही बघू शकता मस्त भाजी आपण यामध्ये टाकून दिली, आपण मॅश केलेल्या सर्व भाज्या, आणि याला मस्त मिक्स करून द्यायचं आहे अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता भाजीला कलर किती मस्त आला आहे. अशा पद्धतीने तेलात टाकली तर कलर मस्त येतो, तेलात मिरची पावडर टाकल्यावर. तुम्ही बघू शकता. त्यानंतर ह्याच कुकरच्या भांड्यात आपण थोडंसं अर्धा ग्लास पाणी घेतले मी, ते टाकून यामध्ये पुन्हा एकदा भाजीमध्ये मिक्स करून देते ते पाणी. तुम्हाला जितकी कन्सिस्टन्सी लागते आहे जशी पावभाजीची तशी तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर आणखी पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर भाज्या शिजताना आपण मीठ टाकलं नव्हतं, त्यामुळे मी आत्ता मीठ टाकते यामध्ये पावभाजीमध्ये आणि याला मस्त असं मिक्स करून घेते मिठाला यामध्ये. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि यामध्ये तुम्ही पाणी ॲड केलं आणखी तरी देखील चालेल किंवा अशीच कन्सिस्टन्सी ठेवली तरी देखील चालेल. त्यानंतर मी मस्त असं कोथिंबीर टाकून घेते बारीक चिरलेली वरतून आणि याला मिक्स करून देते यामध्ये. बघू शकता मस्त भाजी रेडी झाली आहे. कलर देखील खूप मस्त आला आहे. नक्की ट्राय करा अशी रेसिपी घरी, खूप मस्त लागते. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला उकळी येऊन दिली मी एकदा आणि थोडंसं असं चमच्याने मॅश करत राहायचं आहे अशा पद्धतीने. आणि गॅसची फ्लेम मी आता बंद करते. त्यानंतर पाव भाजून घेऊयात आपण. माझ्याकडे बटर अवेलेबल नाही आहे म्हणून मी इथे गावरान तुपाचा यूज करते. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर यूज केलं तरी देखील चालेल, पण गावरान तुपाने देखील खूप मस्त लागते, टेस्ट मस्त येते. अशा पद्धतीने पॅनवर गावरान तूप पसरून दिले मी मस्त असं आणि यावर पाव ठेवते. मस्त असे पाव भाजून घ्यायचे आपल्याला. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने पाव मस्त असे भाजून घ्यायचे. मस्त, खूप मस्त दिसते तुम्ही बघू शकता. त्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहे आणि पाव भाजताना आपण जी पावभाजी रेडी केली ती यावर टाकून द्यायची थोडीशी, जेणेकरून आपल्या पावला खूप मस्त टेस्ट येते. तुम्ही नक्की करून बघा हे ट्राय घरी पावभाजी करताना. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता थोडीशी भाजी टाकून द्यायची आपल्या पाववर, खूप मस्त टेस्ट येते त्याने पावची. अशा पद्धतीने दोन्ही साईडने पाव मस्त असे भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त भाजले गेलेत आपले पाव. त्यानंतर वरच्या साईडने देखील एकदा मी गावरान तूप लावून घेते याला, जेणेकरून पाव भाजल्यानंतर त्याचा कलर मस्त दिसेल. दोन्ही साईडने आता पाव भाजले गेले आपले मस्त. मी गॅसची फ्लेम बंद करते आता आणि पाव काढून घेते डिशमध्ये.
तुम्ही बघू शकता आपले पाव देखील रेडी, आपली भाजी देखील रेडी आहे. खूप मस्त लागते अशा पद्धतीने पावभाजी केली तर नक्की ट्राय करा ही रेसिपी घरी. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते. आणि जर तुम्हाला ही आपली आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशी झाली आपली आजची रेसिपी.